निसर्ग चक्रीवादळाचा कोकणात लँडफॉल केल्यानंतर वादळ आता सरकले तर उत्तर महाराष्ट्राच्या दिशेनं कोकण पट्ट्याला जोडणाऱ्या नाशिक जिल्ह्यातल्या सह्याद्री कड्यांमध्ये हे तुफान आता पोहोचलेलं आहे। इगतपुरी परिसरामध्ये असे जोरदार वारे आता वाहायला लागलेत, ज्याचा प्रमाण आता पुढे वाढणार आहे। नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी परिसरामध्ये चक्रीवादळाचे परिणाम हे या ठिकाणी दिसू लागले आहेत। आपण बघू शकतोय की मोठमोठी झाडं जी आहे ती अक्षरशः या ठिकाणी जोरदार या ठिकाणी हवा आपल्याला दिसून येते, वादळ जे आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे, पाऊस सुद्धा या ठिकाणी सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण भागामध्ये जो उंटदरी परिसर आहे इगतपुरीचा हा पूर्णपणे पावसाने वादळाने या ठिकाणी व्यापलेला आहे। आजूबाजूची घरं या ठिकाणी जोरजोरात इथली जी पत्र आहेत ही पत्रे उडताना दिसत आहेत। खरं म्हणजे आदिवासी भाग आहे आणि आदिवासी संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी झोपड्या मोठ्या प्रमाणात असतात, आदिवासी लोक राहत असतात। मात्र या सर्व परिसरात लोक काळजी घेताना दिसत आहेत, आपली घरं उडून जाऊ नयेत, पत्रे उडून जाऊ नयेत। त्यामुळे अनेक लोक आपापल्या घरामध्ये आज या ठिकाणी दिसून येत आहेत। दुपारी 2-2:30 वाजेपासूनच या ठिकाणी वादळाला सुरुवात झाली आहे आणि आता हळूहळू हा वादळाचा तडाखा जो आहे तो इथं वाढताना दिसतोय। त्यामुळे संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी येऊ शकेल अशी शक्यता आहे। जिल्हा प्रशासनानं संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी तैनात केलेली आहे। लोकांना आवाहन केलंय की त्यांनी घराबाहेर निघू नये। त्याचबरोबर वीज पुरवठा खंडित होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असल्यामुळे लोकांनी वीज खांबांच्या जवळ जाऊ नये असेही या ठिकाणी आवाहन करण्यात आलंय। त्यामुळे एकूणच परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठीचे प्रयत्न जिल्हा प्रशासन नाशिक जिल्ह्यामध्ये करताना दिसतंय। व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक।